नमस्कार. प्रेरणा क्रिएशन्स माझी कविताद्वारा ग्रामीण बोलीभाषा ऑनलाईन कवी संमेलनासाठी मी ज्योती जयंतराव वाळंकर लातूर माझी स्वरचित काव्यरचना सादर करत आहे. शीर्षक आहे वाहू दे पाणी पाणी. सार कोरड कोरड नाही टिपूस पाण्याचा, काळ्या मातीतून कंदी घास उगल सोन्याचा. सार कोरड कोरड नाही टिपूस पाण्याचा, काळ्या मातीतून कंदी घास उगल सोन्याचा. नाही पावसाच्या सरी वाहत्या घामाच्याच धारा, कधी सुटल बा प्रश्न बळीराजाचे जन्माचा. नाही पावसाच्या सरी वाहत्या घामाच्याच धारा, कधी सुटल बा प्रश्न बळीराजाचे जन्माचा. कर्जाचा ह्यो मोठा डोंगर मथी उभा सपनाच्या, गळफासा मंदी पाही रस्ता ह्यो सुटण्याचा. कर्जाचा ह्यो मोठा डोंगर मंदी उभा सपनाच्या, गळफासा मंदी पाही रस्ता त्यो सुटण्याचा. भेगाळल्या भुईतून निराशेचे आले कोंब, काळी आई करपली शिडकावा दे पाण्याचा. भेगाळल्या भुईतून निराशेचे आले कोंब, काळी आई करपली शिडकावा दे पाण्याचा. पाणी पाणी फत्ताराना सुखावल धरणी माय, बळीराजा मुखी तवा घास मिळाल सोन्याचा. पाणी पाणी फत्ताराना सुखावल धरणी माय, बळीराजा मुखी तवा घास मिळाल सोन्याचा. घास मिळाल सोन्याचा, घास मिळाल सोन्याचा. धन्यवाद.